सासरवाडीला जायचं. सासरवाडीला कुठे जायचं? सासूरवाडीला. खूप तारीफ करत. बरोबर बोलते ना मी, काय चुकीचं बोलते? पण ते बोलतात नाही जायचंच आहे सासरवाडीला, मला जायचंच आहे. आता परीक्षा जवळ येते म्हणून नाही, त्याच्यामुळे एक 5 मिनिटं मी थांबणार आहे, रिलॅक्स होणार आहे. संध्याकाळची वेळ आहे मित्रमैत्रिणींनो. कात्या कात्या हां गिलकीचा फोन चालू आहे बघा. वापरला तुम्ही? हवा आहे. पाणी भरायचं काम चालू आहे आपलं. तर टाकीमध्ये नळ चालू केलंय. आता झाडानं की नाही अर्ध पाणी टाकलं आणि अर्धी झाडं बाकी आहेत. हा मांडव बघा, तुम्हाला मी दाखवला की नाही काय माहिती, मला वाटतं नाही दाखवलं वाटतं. हा कुणालनी आणि कुणालच्या बाबांनी झाले 1-2-3 दिवस झाले असंच बांधला, तात्पुरता टेम्पररी बांधलेला आहे. ही आपली रोपं बघा इथे रुजलेत ना, त्याच्यासाठी. बघू आता चांगला बांधूया आपण पुढे जाऊन एकदम मजबूत. फोन बघा चालू आहे. कोण आहे? माझी काय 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 रॉक ठाक. चल चल तो जाम टाक. हा परत परत वळायला मार. भेंड्याच्या रोपाला परत मार, पूर्ण ओळख करून ठेव भेंड्याच्या रोप. ती मस्त सर्व ओळख करून टाकले, सगळं छान मारलंय ते, सगळं व्यवस्थित 2-2 टाइम मारलंय. चल नाही आला फोटो. कसला फोटो नाही आला? पाणी टाकते मी आता व्यवस्थित सगळं पाणी टाकलंय, समजलं का? बघू ते पाय दाखव. पायाला बघा का परत इन्फेक्शन करून ठेवलेलं आहे. आणि लुक तर बघा, लुक बघा, केस दाढी बिडी सगळं चेंज झालेलं आहे. सासरवाडीला जायचं. सासरवाडीला कुठे जायचं? सासूरवाडीला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज झाडांना आम्ही ना भरपूर पाणी मारलं आहे, कारण 2 दिवस पाणी मारायला मिळणार नाही आम्हाला, म्हणून. तर आम्ही चाललो आहे 2 दिवसासाठी नाही, 1 दिवसासाठी बाहेर चाललो आहे आम्ही, म्हणून सगळं तयारी चाललेली आहे आमची. म्हणजे झाडांना पाणी परत आड्याचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे जिथे जिथे गॅप वाटतो ना, तिथे तिथे आम्ही ना परत डबल काठ्या वगैरे अशा घालून सगळं जाम करून ठेवलेलं आहे, कारण ढोरांची भीती. अजून काय काय प्रोटेक्शन करायचं आहे? आता काय दरवाजा बंद, तिकडे गेट बंद करायला गेलो. गेट बीट म्हणजे सगळी तयारी चालू आहे आमची. एवढं जे काय आहे ना ते सगळं व्यवस्थित सगळं पॅक करून टाकायचं आहे आणि मग निघायचं आहे. केळ अजून बांधायची आहे, ओढणी कपडा घेऊन. म्हणजे असं कुठं 1 दिवसासाठी तरी जायचं असलं ना की अशी सगळी काळजी घ्यावी लागते, कारण इथे ढोरांची ना खूप भीती. ढोरं माकडं सर्वच. हां सगळं माकडं कुठं आता आपल्याकडे जास्त अशी नाही अजूनपर्यंत, कारण झाडं इथे लहान आहेत, पण ढोरांची भरपूर भीती आहे इथे. त्याच्यामुळे जायचं तर आहे, पण जीव अर्धा मागे राहणार आहे. फक्त 1 दिवसासाठीच जाणार आहोत आम्ही. तर कुठे जाणार? तर सासरवाडीला, ह्यांच्या सासरवाडीला आम्ही जाणार आहोत. ते बघा मगाशी बोलत होते सासरवाडीला निघाले म्हणून. बघा केस दाढी सगळं आज झालेलं आहे, टापटिपपणे सगळं तयारी झालेली आहे. दापोलीला आम्ही जाणार आहोत, उद्या सकाळी निघायचं आहे, कारण 2 दिवस झाले झाडांना जर का पाणी नाही मिळालं तर झाडं आपली कोमेजून जातील, कारण भरपूर असं ऊन पडतंय आणि नवीन रोपं आपली लावलेली आहेत ना, त्याच्यामुळे जरा चिंता वाटते झाडांची. ऊन खूप कडक आहे ना. कडक ऊन आहे ना, त्याच्यामुळे. थंडी बिंडीमध्ये काय वाटलं? बघू आता. चला आता थोडासा भाजीपाला काढायचा आहे, तो काढून नंतरला मग पॅकिंग करायचे. कुणालच्या बाबांनी परत पायाला इन्फेक्शन करून घेतलेलं आहे. जरा पण माझं ऐकत नाही, मी किती बोलते तरी पण काही नाही. किती दिवस झाले? 1-3 दिवस झाले असेच आहेत. आता आज सकाळी शेवटी त्यांना म्हटलं दवाखान्यात जा, आणि मग जाऊन ते औषध घेऊन आले. सरकारी दवाखान्यात गेले होते, कारण प्रायव्हेटमध्ये जाऊन पण काही उपयोग नाही. तेवढ्यापुरतं बरं होतं, पुन्हा 2-3 महिन्यांनी तसंच होतं. आणि प्लस पैसे पण आपले जवळजवळ 1000 ते 1500 रुपये खर्च होतो 1-4 दिवसाच्या औषधासाठी, पण गुण मात्र काही येत नाही.
पण मागच्या वेळेस ना त्यांना पायाला असं इन्फेक्शन झालं होतं, तेव्हा आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो होतो. कंटाळू ना, कारण प्रायव्हेटचं औषध करून आम्ही कंटाळू आणि मग शेवटी सरकारी दवाखान्यात गेलो. इथे नांदेवड्यामध्ये गेलो होतो ना, नांदेवड्यामध्ये. तर तिथून आणलेलं औषध तर फरक पडला होता. तर आता बरेच महिने काही नव्हतं, पण पुन्हा आता बघा त्यांना 2-3 दिवस झाले ना, पुन्हा ते पायाला इन्फेक्शन झाले. कशाने काय समजत नाही. मला वाटतं मातीची वगैरे ॲलर्जी असेल. आज आम्ही गेलो होतो कासारड्याला, म्हणजे मी नव्हती गेली, कारण मी जर का गेली असती तर मागे परत लक्ष द्यायला लागतं कोण ना कोण घरामध्ये, म्हणजे आता लागतंच. त्याच्यामुळे मी नव्हती गेली, ते गेले होते एकटेच. आणि मग कासारड्याला जे सरकारी दवाखाना आहे ना, तिकडूनच औषध वगैरे त्यांनी आणलं. आता आहेत, बरं आहेत. ना तर 2 दिवस झाले ना, पाय घेऊन बसले होते, अजिबात तोंडातून आवाज वगैरे काही निघायचा नाही आहे. पण आज औषध घेतलं ना, त्याच्यामुळे व्यवस्थित आहे. पाय जरा दुखायचं थांबलं आहे. तुम्हाला मी दाखवते त्यांचा पाय. त्यांनी आता ना पट्टी बांधली होती, ती पट्टी पण त्यांनी काढून टाकलेली आहे. म्हणजे मी असं काय म्हणाले ना का, माझं काय ऐकत नाही. तुम्हाला असं वाटतं मी अशी मोठ्या मोठ्याने बोलते, पण ऑफ कॅमेरा आमच्याकडे ना ह्यांची दादागिरी जास्त असते. आवाज भरपूर असतो. नाही या ऑन कॅमेरा या. तर औषधं आता बघूया. मला वाटतं 2 दिवसात त्यांना आराम पडेल. बघू काय कसलं ॲलर्जी होते काय कळत नाही आहे. मग डॉक्टर असे म्हणाले की आता बघा 3 दिवसाचा कोर्स आहे ना, तो आपण करूया. जर का नाही बरं वाटलं, म्हणजे पूर्ण असं नाही हे होतं आहे ना, तर मग आपण इंजेक्शनचा कसला कोर्स म्हणाले ते मग ते करूया. पण एक गोष्ट मात्र तुम्हाला मी सांगते, म्हणजे जी कुणालच्या बाबांना पण पटलेली आहे आणि मला पण. तर आमचा जो अनुभव आहे ना, त्याच्यावरून तुमच्याशी शेअर करते. खूप मस्त सरकारी दवाखाने, डॉक्टर, इकडचा जो स्टाफ आहे ना, खूप चांगला. आज पण कुणालचे बाबा सकाळी जाऊन आले ना दवाखान्यातून, खूप त्यांची तारीफ करत होते की खूप चांगला स्टाफ आहे. आणि डॉक्टर, नर्स, सिस्टर खूप मस्त बघ इकडचं आहेत. म्हणजे अगोदर त्यांना आम्ही म्हणायची की आपण जाऊया सरकारी दवाखान्यात, पण तेव्हा त्यांना पटायचं नाही. पण हां घेऊन या. खूप तारीफ करत. बरं बोलते ना, मी काय चुकीचं बोलते. सरकारी दवाखाने चांगले आहेत ना आपल्या गावचे. नाही खूप मस्त आहेत, इकडचे दवाखाने चांगले आहेत. टाइम 6:15 वाजले. पाय थांबलाय ना दुखायचा. पाय आता दुखत नाही, चालायला होतं. जायला होईल ना, तर ड्रायव्हिंग वगैरे करायला ना, तर उगाच कॅन्सल करून टाका. बघा मी आता तुमच्या समोर सगळ्यांना सांगते, त्यांना बोलते. मी त्यांना काल पण बोलली की पायाला तुमच्या बरं वाटत नाही तर आपण जायचं कॅन्सल करून टाकूया. तो बघा कुणाला आला. पण ते बोलतात नाही जायचंच आहे, सासरवाडीला मला जायचंच आहे. त्याच्यामुळे माझी जबरदस्ती नाही आहे ही, ते त्यांनाच जायचं आहे. आम्ही कशासाठी जातो आहे ना, हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच मी. एक महत्त्वाचं काम आहे म्हणून आम्ही चाललो आहे. आता सांगत नाही आहे. चला आपलं पॅकिंग करून घेऊया. पहिला जी भाजीची पॅकिंग करूया. काय ते काढून घे. पालेभाजी काढायचे पहिला. कुठे होती ते एवढे दिवस मृण्मयी आणि आरोही कुठे आहे? काजीत गेला. काजूची भाजी खायला? कुठल्या काजीत गेले? आमच्या इथे वरती ना तिकडे खालच्या साईडला. एकटीच गेले का मम्मी बरोबर? साईडला तसोबत. तर ये भाजी कावडी आहे जराशी, ये न्यायला. येते तू? दापोलीला येते आमच्याबरोबर? नाही, चल. शाळेत जायचं असतं. शाळा काय एक दिवस हे सुट्टी घे ना, एकाच दिवसाचं आहे. दादाचा पण क्लास आहे. येतेस चल. नाही जा मम्मीला विचार. तर मॅडम वरटतात. मॅडम काय होतात? वरटतात. आता परीक्षा जवळ येतात म्हणून. काय नाही, एका दिवसाने काय होतं, आम्ही लगेच येणार. आज जाणार आणि उद्या लगेच येणार आम्ही, माहिती आहे का? नाही. खरोखर मम्मीला विचार जा. फोन करू मी मम्मीला? नाही. चल तू घरी चल. चल. आमचा आरव बघायला भेटेल तुला. नाही. आरव आणि सई. नाही. मम्मीला फोन करू मी, मग येशील? नाही. नाहीच बोलते मी. घरी जाऊन बोलू मी, फोनवरती बोलू? का असं का? चल जराशी भाजी काढूया. चल दादाची काम आहे, दादा बाथरूम मध्ये गेलाय. तर ये. वर पहिले बांधून घे. गाठ मार. केळ बांधतात केळ. तिकडून घे बाबू. थांब. त्या साईडने टाक पहिला. म्हणजे इकडे तुला गाठ मारता येईल. दादाची आमच्या हाईट जास्त आहे ना. जेवण करायला घेतलंय मैत्रिणींनो. सामान अजून पॅकिंग करायचं आहे आणि इतकं सामान काढलेलं आहे, म्हणजे एका दिवसासाठी आम्ही जाणार आहोत पण इतके कपडे काढलेले आहेत.
कुणालनी, कुणालच्या बाबांनी आणि मी सुद्धा. म्हणजे आपलं बघा असं होतं ना, कुठं जायचं असतं एका दिवसासाठी आपण जातो, पण नाही हा ड्रेस पण हवा आहे, नंतरला नाही हा ड्रेस पण हवा आहे, म्हणजे फिटिंग नाही बसला तर, खराब झाला तर, डाग पडले तर, या अशा पद्धतीने एक एक म्हणताना आपण एका दिवसासाठी 4 जोडी कपडे घेऊन जातो. आणि आमच्याकडे पण तसंच झालेलं आहे. सगळं पसारा ना बाहेर काढून ठेवलेलं आहे. अजून काय बॅग मी भरली नाही आहे. म्हणजे एक एक गोष्ट ना आठवण करून करून बॅगेत भरायची. अगदी केसाच्या फणीपासून ते औषध असतात ना आपलं, ते एक एक वस्तू भरायचे. त्याच्यामुळे मी म्हटलं आता घाईघाई करून काही फायदा नाही आहे, नाहीतर डोक्यातून एक ना एक वस्तू विसरून जायचं आणि मग सगळी गडबड होऊन जाईल. त्याच्यामुळे म्हटलं आधी जेवण करून घेते मी आणि मग शांतपणे बसून पॅकिंगला सुरुवात करते. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये ना मला वाटतं मी मुंबईमध्ये गेले होते का कुठेतरी गेले होते ना, त्यावेळेस ना जग पाण्याचा नेला होता मी संगाती. आणि आपल्या एका ताईंची कमेंट पण होती की ताई तुम्ही हा जग पाण्याचा कुठून घेतला. तर माझ्या की नाही आता लक्षात आलं, हा जग ना खूप वर्ष झाली माझ्याकडे आहे. हा बघा, म्हणजे कुठे पण जायचं असेल ना तर हा जग मी घेऊन जाते संगाती, बरं पडतं ते. आता मी याच्यात ना पाणी भरून ठेवलं आहे, कारण प्लास्टिकचं आहे ना, त्याच्यामुळे वास वगैरे बघा असतो, कधी राहू शकतो. त्याच्यामुळे आता हे पाणी भरून ठेवलं आहे. सकाळी हा रिकामी करणार. बघा हे झाकण काढलं, असं हे खोलायचं, अर्धवट खोलायचं आणि मग याचं ओतून मग आपण ह्याच्यामध्ये पाणी पण पिऊ शकतो. तरी पण एक्स्ट्रा मी 1 ग्लास वगैरे घेते. आता हे सकाळी पाणी रिकामी करून मग त्यातलं मग माठातलं जे पाणी आहे ना ते ह्याच्यात भरणार. आणि इतकं थंड राहतं ना ह्याच्यामध्ये, पाणी अजिबात गरम होत नाही. त्याच्यामुळे हे बरं पडतं. म्हणजे बॉटल वगैरे नेण्यापेक्षा हे एकच नेलं ना खूप उपयोगी पडतं असं. म्हणजे मी कुठे पण गेली ना, लांब असा प्रवास असेल, इथल्याचे पण जायचं असेल, लांबचं असेल ना, तर हा जग आहे ना तो मी घेऊन जाते. कम्फर्टेबल आहे वापरण्यामध्ये, तुम्ही बरं पडतं मग असं. आणि बाहेरचं पाणी ना आम्ही सहसा पितच नाही आवडत. जे काही पाण्याचं असतं ना ते मी घरातूनच घेऊन जाते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता सुरुवात कुठून करायची मला काही कळत नाही. त्याच्यामुळे 5 मिनटे मी थांबणार आहे, रिलॅक्स होणार आहे आणि नंतरला माझ्या किचनच्या कामाला सुरुवात करणार आहे. तुमची पण बघा अशीच घाई गडबड होत असेल, प्रत्येक स्त्रीची होते. 5 टी-शर्ट, 1 शर्ट, एका दिवसामध्ये तू पकडा 5 टी-शर्ट आणि 1 शर्ट घालणार आहे. उगाच आपण तुम्हाला अडचण सोयी घेतलेली आहे. ट्रॅक्स किती घेतल्यात? 2 आहेत. 2 ट्रॅक्स 1 शॉर्ट. अरे देवा, आणि जीन्स पण 2. उद्या शॉर्ट कोणती जीन्स बरं झाली, कोणाला 1 जीन्स घे ना, बॅगेत राहणार नाही एवढे कपडे. राहतील बघ. 2 कशाला पाहिजे मला तेच कळत नाही. उद्या कपडे काढून ठेव पाहिजे. उद्या सकाळी घालणार आहे. दादा काय ट्रॅक्स घालणार आहे? ट्रॅक्स घालणार आहे. कुठली वाली पण? ही ब्ल्यू, वरची. हा ती. बाहेर ठेव. टी-शर्ट कुठे घालणार त्यावरती? कपडे घालायचे कोणते ते सांग ना, ते काढून ठेव बाहेर. कुठे ही घालणार? ब्लॅक वाली घे. हा ब्लॅक गरमी होत तुला उन्हात ना. चालेल, ब्लॅक वाली घे. ही हा त्याला ब्लॅक कलर का आवडतो का माहिती. तर झालं, सर्व पॅकिंग झालेली आहे. जेवण झालं, किचन सर्व आवरलं. आत्ता मला वाटतं 10 वाजले असेल, 9:45 झाले असतील. सकाळी लवकर उठायचं आहे. एक 6च्या दरम्यान निघायचा विचार आहे. म्हणजे जितकं शक्य होईल तितकं लवकर निघायचं आहे. ऊन पडायच्या आधी वेळेत आपण पोचू दापोलीला. या पद्धतीने कुणालच्या बाबाने प्लॅनिंग केलेलं आहे. आता बघू सकाळी किती वाजतात ते निघायला. कुणालची बाहेर तयारी चालू आहे. शूज वगैरे सगळं पुसून तो ठेवतोय नेहमीप्रमाणे. सकाळी मला वाटतं 4च्या दरम्यान उठावं लागेल. तोपर्यंत बाकीचं सगळं आवरेपर्यंत 2 तास आरामात जाणार. तर चला मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओची एंडिंग करायची वेळ आलेली आहे आता. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि दापोलीला आम्ही का जातो ह्याचं कारण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी. तर चला, बाय बाय सर्वांना.